नमस्कार, देसी मिंट चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे। आज तुम्हाला मी खूप सोप्या पद्धतीत पापलेट मासेचे 2 प्रकार दाखवणार आहे। पहिली रेसिपी आहे फिश फ्राय। चला तर सुरुवात करूया। मी इथे 4 मोठे पापलेट घेतलेले आहे। पापलेट मी वरून कट करून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। त्यानंतर एका बाउलमध्ये 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालून नंतर 2 चमचे लाल तिखट घ्यायचं आहे, 1 टीस्पून हळद घेतलेली आहे, 1 टेबलस्पून धना जिरा पावडर, त्यानंतर 1 टीस्पून काळी मिरी पावडर घ्यायची आहे। आत्ता मी घेणार आहे अख्खा गरम मसाला। अख्खा गरम मसाला मी 1.5 चमचा वापरत आहे। गरम मसाला मी क्रश करून घेतलेला आहे, तुम्ही पावडरसुद्धा वापरू शकता। 10 मिनटं आधी पाण्यात भिजवलेले कोकम घेतलेले आहे। कोकम स्क्वीज करून पूर्णपणे त्याचा पाणी काढून मसाल्यात घालून घ्यायचा आहे। कोकमाचं पाणी घातल्यानंतर मच्छीला छान असा आंबट टेस्ट येतो। त्यानंतर मी घेणार आहे लिंबू। लिंबू ऑप्शनल आहे, लिंबूचा रस वापरल्याने मच्छी छान अशी कडकशी होते फ्राय केल्यानंतर। त्यानंतर मीठ घ्यायचं आहे चवीनुसार। मीठ घातल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे। चमच्याने चांगलं फिरवून घ्यायचं आहे सगळीकडून। आमचं चॅनल खूप वेगळ्या पद्धती आणि छानशा अशा रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे। प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। चला तर पापलेट मच्छीला केलेल्या मसाल्याचं मिश्रण व्यवस्थित लावून घेऊया। सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे। मच्छीला मी मधी कट करून घेतलेला आहे, त्या गॅपमध्ये सुद्धा मसाला भरून घ्यायचा आहे। भरल्यानंतर व्यवस्थित मच्छीला मसाला सर्व बाजूस लावून घेतल्यानंतर मच्छीला 10 मिनटं रेस्टवर ठेवून देऊया। तोपर्यंत फिश कोटिंगची तयारी करूया। फिश कोट करण्यासाठी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे रवा, हे मिश्रणसुद्धा एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे। फिश शॅलो फ्राय करण्यासाठी मीडियम गॅसवर तवा ठेवलेला आहे। 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे। कोटिंग केलेल्या मिश्रणमध्ये मच्छी व्यवस्थित फिरवून घ्यायची आहे। सर्व बाजूनी व्यवस्थित मिश्रण लागलं पाहिजे। कोटिंग केलेली मच्छी तव्यावर फ्राय करण्यासाठी ठेवून देऊया। अशाच प्रकारे दुसरी पापलेट मच्छीसुद्धा कोट करून फ्राय करायला ठेवून द्यायचं आहे। मी 4 मोठे पापलेट घेतलेले होते, 2 पापलेट मी तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे आणि दुसरे 2 पापलेट मच्छी तंदुरी करून दाखवणार आहे। मीडियम फ्लेमवर मच्छी व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचं आहे। एका बाजूने फ्राय झाली तर दुसऱ्या बाजूने सुद्धा अशीच फ्राय करून घ्यायची आहे। चला तर दुसरा प्रकार दाखवत आहे। त्याच मच्छीमध्ये मी पनीर टिक्का मसाला वापरणार आहे, तुम्ही कुठलाही टिक्का मसाला वापरू शकता। फिश तंदुरीसाठी सेम प्रोसिजर आहे, मसाला तोच लावून घ्यायचा आहे, फक्त तंदूर करण्यासाठी टिक्का मसाला ॲड करून घ्यायचा आहे। टिक्का मसालासुद्धा सर्वीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे। त्यानंतर गॅसवर स्लो फ्लेममध्ये जाळी ठेवली आहे तंदूर करण्यासाठी, त्यावर फिश मस्त अशी तंदूर होण्यासाठी ठेवून देऊया। गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे। तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा बनवू शकता। मी विदाऊट ओव्हन रेसिपी दाखवत आहे, म्हणून मी गॅसवर बनवून दाखवणार आहे। चला तर पापलेट एका बाजूने भाजून झालेले आहे, आता दुसऱ्या बाजूने सुद्धा अशीच भाजून घ्यायची आहे। एका बाजूने फिश फ्राय करून झाल्यावर वरून ऑइल थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे दुसरी मच्छीसुद्धा तंदूर करून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता खूप छान आणि डिलिशियस आपली मच्छी दिसत आहे। अशा प्रकारे फ्राय किंवा तंदूर केल्याने मच्छी नक्कीच खूप छान बनेल। तुम्हाला जर आमची रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, त्याने तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच मिळेल। धन्यवाद।